गे आहे लहानपणापासून तुम्ही फक्त पूजाचेच फोटो काढलास काय? माझे मोजून फक्त 4 फोटो असत, ते पण 4 MB, आणि या पूजाचे 4-4 GB फोटो असत. आई तरी तुका सांगी होतंय या का वेळेतच सांगून काय? आता बिचाराक वाईट वाटतला. कशाचा? परबांच्या घरात ना फक्त एकदाच पाळणं हल्लो, ते पण माझ्या येळेस. तुका ना कचऱ्याच्या डब्यातून उचलून हाडलेलो असा. कचरा डालो भाभी. जा तुका नेव किले कचरा डालो भाभी. ओ दादा, मी यांच्याच घरातलो असय. निक्याची जीन्स बघूया याच्यात काय सापडता. चिल्लरच्या खिशात नेहमी चिल्लरच सापडता. जाऊ दे, सकाळ सकाळ पैसे गावले. माचिस. हर फिक्र को धुएं में उड़ा ताज चला गया. निके हे आरडतं किती आहे? इलेक्शनला उभी असस? थांब, तुझा प्रचारच करते. या काय असं? डोळे फुटले आहेत का तुझे? माचीस आता. मग तुझ्या पॅन्ट मध्ये काय करता? सिगरेट ओढतस ना? अरे तरी तुझे असे काळे काळे झाले. सांगू? ऐशिक सांगू? चल मांडवली करू. सकाळी मी उठल्यावर माझा अंथरून तू उचलायचा. उचलतले. जेवल्यावर फडको तू मारायचा. मारते. आणि घरात जर पाहुणे इले त्यांनी तुका पैसे दिले तर 50% माझे, तुझे. आणि सगळ्यात महत्वाचं, गावात जाताना विंडो सीट आहे तुझी. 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 काय काय? काल संध्याकाळच्या खै फिरवता गे? खै फिरत होती. क्लास जाते, तुका माहित नाही? मग तुझे क्लासचे सर कसे बदलले? आहे मांडवली. हा, आजपासून रात्री मी बेडवर आणि तू लादीवर. चला. आजपासून तुझे बोटेचे इयरफोन माझे आणि माझे खोटे इयरफोन तुझे. आता बस एका कानानं ऐकत. चलत. आणि हो, तुझ्या त्या मैत्रिणीचं नाव काय गो? निकिता. सेटिंग लावून द्या. लावतोय. ओके. अरे मग ते रिचार्ज करूचो हा? मारतोय. हा काय घ्या. उद्या रक्षाबंधन असा, आपल्या दोघांचं एखादं फोटो असतात तर दे ना. ते काय स्टेटसला ठेवूचो आहे ना, 1 day to go. तुझ्याकडे नाही का आपल्या दोघांचा फोटो? काल लिहिलेल्या गर्लफ्रेंड सोबत तू 100 फोटो टाकत असत स्टेटसला, आणि स्वतःच्या रक्ताच्या बहिणीसोबत एक पण फोटो नाही. काय घ्या, नाराज नको ना होस. अगो खरंच खरंच माझ्याकडे सगळे फोटो होते तुझे. प्रत्येक क्षणाचे 100 फोटो होते तुझे. अगो त्या दिवशी लोणावळ्यात गेलो होतो ना, माथेरान. हा तेच ते माथेरान. थै पण 100 फोटो काढले, पण ते माथेरानच्या पावसात भिजान गेले. पण नाही, खरं होते माझ्याकडे फोटो. हा होते होते, पण भिजल्यामुळे फॉर्मॅट मारले नंतर गेले. सॉरी. ठीक असा देतय. हा हा. ए सेल्फी तुझ्याकडे पण नाहीत आपले फोटो? अरे माझा पण पावसामध्ये भिजला ना, फॉर्मॅट झाला. कधी? माथेरान माथेरान. फिटूस फिटूस. भाई नाही, शूर्पणखा असं शूर्पणखा. माझा भाऊ नाही असं समजलं ना, तुका ना कचऱ्याच्या डब्यात. माझ्या दादा लाडूल्या, तू ना या जगातलो सगळ्यात बेस्ट भाऊ असस. ताई घ्या, तुका जगातल्या सगळ्या संकटापासून मी तुका वाचवतले. वाचवतले. हा भावाशी मी खालच्या वाडीतच राहतोय, पण ता काय ती त्या पोरीक मी नाही पाहिले. अरे मारामारीची वार्ता कित्या करत? अरे मारा बाबा. कोण असस रे तू? हा
अरे तू वरच्या वाडीतलो असलोस ना तरी तुका खालच्या वाडीत खेचून खेचून भारी तुझी अशी सालपटा काढीन ना. माझा भाऊ बोलता हा ना त्यानं नाही बघितल्या म्हणजे नाही बघितलं. आता तो उद्यापासून तिका बघतो. तू काय करतस ना आता मी बघतोय. अरे ब्लॅक बेल्ट असा ब्लॅक बेल्ट कळलं ना. हा चल हे फोन ब्लॅक मोबाईल. तुका जर तो नडलो ना तर तू माका येऊन सांग. हा मी आहे ना तुझी रक्षा करायला. तू माझी रक्षा कर पण तुका नडलो ना तर कोणाक सांगशील. तू काय सांगते हा ताई घ्या तू का संडे बघू घेतात ना. मग तू पोहे नको बनवूस मी बनवते. तू बनवशील. हा ते मी हॉटेल मॅनेजमेंट केलंय ना. काहीतरी घरात उपयोग. हा नाहीतरी तुझे पोहे खाऊन मरूचा का त्यांका. ब्लॅक बेल्ट ब्लॅक बेल्ट ब्लॅक बेल्ट ब्लॅक बेल्ट. आज असा रविवार सुट्टीचो वार पण यांच्या नात्यात कधीच सुट्टी नसता.